ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त 5 जून रोजी वेंगुर्ला नगर परिषदेनं 500 वृक्ष लागवडीचा संकल्प केला असून या दिवशी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी प्रत्येकी 10 झाडं दत्तक घेणार आहेत. वृक्ष संगोपनासाठी वेंगुर्ला नगर परिषदेने हा आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. आताच येत्या 5 तारीखला जागतिक पर्यावरण दिन येतोय आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही त्याची जोरदार तयारी केलेली आहे. वृक्ष लागवड हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय या पर्यावरण दिनामध्ये आम्ही धरलेला आहे. यामध्ये एक वेगळी संकल्पना यावेळी आम्ही तयार केलेली आहे, जी जेणेकरून सर्वजण आमच्या ह्या संकल्पनेचा विचार करून पुढच्या वर्षीपासून ही संकल्पना राबवतील. सर्वजण झाडं लावतात, 5 जूनपासून सर्वजण झाडं लावतात, पण झाड जगवणं हे खूप कठीण काम असतं आणि त्याकडे दुर्लक्ष होतो. सार्वजनिक क्षेत्रात सर्व कार्यालयातली लोक झाडं लावली जातात, पण त्याच्याकडे पुढे लक्ष दिलं जात नाही. यासाठी आम्ही एक नवीन संकल्पना आता आणलेली आहे, ती म्हणजे एक झाड जगवणं आणि त्यासाठी आपण स्पर्धा घेणं आणि त्या स्पर्धेच्या रूपाने बक्षिसाची रक्कम ठरवणं आणि ती पुढच्या वर्षीच्या 5 जूनला जागतिक पर्यावरण दिना दिवशी हे बक्षीस घोषित करणं. यामध्ये आम्ही आता असं ठरवलेलं आहे की या 5 तारीखला एक 500 झाडे लावण्याचा संकल्प आम्ही सोडलेला आहे आणि ही झाडं आम्ही आमचे 23 नगरसेवक मी धरून अशी प्रत्येकी 10 झाडं लावणार आहोत. अशी ही 230 झाडं होतील. तसेच आमचे जवळजवळ 25 ते 30 ऑफिस स्टाफ कर्मचारी आहेत, प्रशासकीय कर्मचारी आणि अधिकारी, हे प्रत्येकी 10 झाडं लावतील. अशी मिळून 500 झाडं आम्ही ह्या 5 तारीखला लावणार आहोत आणि ही झाडं प्रत्येक सन्माननीय सदस्य 10 झाडं जगवणार आहेत. म्हणून त्याला आम्ही एक जिओ टॅगिंग करणार आहोत, जेणेकरून तो जो नंबर त्या झाडावर दिला जाईल तो त्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि नगरसेवकांना सांगितला जाईल, ही झाडं तुमची आहेत, ही झाडाची मालकी आजपासून तुमची आहे, जगवण्याची पूर्ण जबाबदारी तुमची आहे. आता 4 महिने जरी पाऊस पडला तर पाऊस पडल्यानंतर पाऊस गेल्यानंतरचा जो सीझन असतो पुढच्या येणाऱ्या जूनपर्यंतचा, त्या काळात ह्याची खरी काळजी घेणं आणि त्यांना पाणी घालणं हे आवश्यक काम आहे आणि हे सगळे नगरसेवक, कर्मचारी, अधिकारी ही जबाबदारी ते पार पाडणार आहेत. सगळ्यांशी चर्चा केलेली आहे, सगळ्यांनी ह्या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे. त्यामुळे ही नवीन संकल्पना आम्ही आता मांडलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी आतापासून आम्ही चालू केलेली आहे. खड्डे मारण्याचं काम चालू झालेलं आहे. 5 तारीखला आम्ही एका दिवसात 500 झाडं लावणार आहोत. त्यानंतर पुढच्या 5 जूनला त्याचं एक कृषी तज्ज्ञांकडून परीक्षण केलं जाईल आणि त्यामध्ये एक 5 नंबर आम्ही काढू, ज्यांनी चांगली झाडं जोपासून चांगली त्याची वाढ केली अशा 5 झाडांना आम्ही बक्षीस देणार आहोत आणि ती घोषणासुद्धा पुढच्या 5 जूनला आम्ही करणार आहोत. त्यानंतर ही संकल्पना आम्ही सर्व नागरिकांसाठी राबवणार आहोत. नागरिकांना ह्याची संपूर्ण कल्पना दिली जाईल आणि त्यांना आम्ही झाडं देणार आहोत आणि त्यांनी ती झाडं लावायची आणि या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. त्यांना सुद्धा नंबर देऊन ते जे कोणी या स्पर्धेत भाग घेतील त्या सर्वांना आम्ही या स्पर्धेत भाग घेऊन त्यांचे नंबर, चांगली झाडं जे त्याच्या पुढच्या वर्षी त्यांचे नंबर काढणार आहोत. अशी ही उत्कृष्ट संकल्पना आहे आणि त्याचा वापर आम्ही प्रथम वेंगुर्ला नगर परिषदेमधून सुरुवात करतोय. आम्हाला नक्कीच त्यात यश मिळेल याची खात्री आहे, कारण सर्व कर्मचारी आणि सर्व सन्माननीय सदस्य हे या गोष्टीला एकदम पॉझिटिव्ह आहेत. सगळ्यांनी या गोष्टीला म्हणजे होकार दिलेला असून आपण ही योजना नक्की यशस्वी करू याची मला खात्री आहे. की आत्ता आमचं स्वच्छ सर्वेक्षण आमचं आजपासून सुरू होतं आहे. संबंधित टीम आलेली आहे आणि त्याप्रमाणे आमची तयारी पण झालेली आहे. आम्ही त्याप्रमाणे त्यासाठी 2 टीम केलेल्या आहेत आणि एक टीम आमचं प्रेझेंटेशन बघणार सोबत असणार आहे आणि दुसरी टीम आमची स्वच्छता कर्मचारी हे प्रत्यक्ष फील्डवर त्या स्वच्छ सर्वेक्षण करणारे जे अधिकारी आलेले त्यांच्यासोबत वावरणार आहे. त्याचीही तयारी पूर्ण झालेली आहे. या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये सुद्धा आम्ही नक्कीच वरचा नंबर घेण्याची इच्छा, मी माझ्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांना आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगितले की यावेळी आम्ही 1 ते 3 मध्ये आमचा नंबर आला पाहिजे
त्या दृष्टीने आम्ही तयारी केलेली आहे आणि नक्कीच आम्ही तो 1 ते 3 मध्ये नंबर काढू याची आम्हाला खात्री आहे. आमच्या ह्या पूर्ण वर्षभरातलं टार्गेट 25,000चं आहे. 25,000 झाडं वेंगुर्ला नगर परिषद हद्दीमध्ये आम्हाला लावायची आहेत. त्याची सुरुवात आम्ही 5 तारीखला करणार आहोत आणि 500 झाडं लावणार आहोत आणि नंतर पूर्ण वर्षभरात जशी जशी जागा मिळेल ते 25,000 झाडाचं टार्गेट आम्हाला शासनाने दिलेलं आहे. ती लावणार आम्ही सर्व जशी जागा मिळेल तशी आम्ही ती झाडं लावणार आहोत. आम्ही एक स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. झुलता पूल ते नवाबाग. हल्लीच पर्यटनाचा हंगाम संपलाय आणि त्या ठिकाणी झालेली घाण वगैरे कचरा वगैरे आम्ही त्या दिवशी उचलणार आहे. सर्व नागरिकांना व लोकप्रतिनिधी तसेच शहरातील सर्वांना विनंती आहे की या स्वच्छता मोहीममध्ये आपण सहभागी होऊन सहकार्य करावं. आणि तसंच एक 6 तारीखला आपण एक दुसरा कार्यक्रम घेतलो की शासनाचाच कार्यक्रम आहे की गड किल्ले साफसफाई करणे. तर आमच्याकडे गड जरी नसला तरी आमच्याकडे डच वखार आहे आणि डच वखारची सफाई आम्ही 6 तारीखला सकाळी 7 वाजल्यापासून करणार आहोत. म्हणजे हा एक शासनाचाच उपक्रम आहे, तो पण आम्ही राबवणार आहोत. आणि त्या दिवशी सर्व नगरसेवक, नागरिक आणि कर्मचारी असा मिळून तो कार्यक्रम करावायचा आहे.